आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। कोकणामध्ये उन्हाच्या झळा वाढलेल्या आहेत, तापमानामध्ये वाढ झाली आहे। मागील 2 दिवस 35 ते 38 अंश सेल्सिअस म्हणजे 39 अंश सेल्सिअस तापमान गेलं होतं। एकंदरीत पुढील काही दिवसात 40 अंश सेल्सिअस तापमान जाण्याची शक्यता आहे। एकंदरीत आपण बघतोय की सिंधुदुर्गामध्ये देखील ही परिस्थिती आहे की सूर्य जणू आग ओकतोय की काय, अशा पद्धतीचं वातावरण आहे। कणकवलीमध्ये आपण बघितलं तर कणकवलीमध्ये सध्या प्रत्येक जण बघतोय की थंड पेय पिण्याची पसंती देतो आहे। तसेच येणारे जाणारे प्रवासी आहेत ते टोपी घालून किंवा स्कार्फ बांधून प्रवास करत आहेत। काही जण रिक्षेने जाणे पसंत करत आहेत। एकंदरीत जी परिस्थिती पाहिली की आपण या उन्हाच्या झळा या सगळ्यांनाच बसताना दिसत आहेत। ऊन ज्या पद्धतीने आपण पाहिलं की सिंधुदुर्गामध्ये सध्या ऊन मोठ्या प्रमाणात पडल्यामुळे ज्या उन्हाच्या झळा नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे। सुती कपडे तसेच वेळ जर गरज असेल तरच बाहेर पडावे असे देखील सांगण्यात येतं। तर एकंदरीत आज पाहतो की आज सध्या आता वाजलेत 11 वाजले आणि तरी 39 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद एकंदरीत आपण बघितलं तर 38-39 होते आणि त्यानंतर 12 वाजले की आणि देखील वाढू शकते, म्हणजे 40 अंश डिग्री सेल्सिअस तापमान जाऊ शकतं। उन्हाच्या झळा बघतोय आपण ह्या जोरात बसत आहेत। प्रत्येकजण घाम येतोय, त्यामुळे टोपी घालणे, स्कार्फ बांधणे, हेल्मेट घालून प्रवास करणे, काही जण आपले रिक्षेने जाणे किंवा चारचाकीने पसंती करतात, पण सर्वसाधारण माणूस आहे ते हे जातात छत्री देखील वापरत आहेत बरेच ठिकाणी आणि त्यामुळे उन्हाच्या झळा वाढल्याने नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज एकंदरीत भासत आहे। कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश चोडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली।